नमस्कार, स्वागत आहे आपल्या सर्वांचं निकिता रंगोली आर्ट या आपल्या अतिशय सोप्या आणि झटपट होणाऱ्या रांगोळ्यांच्या यूट्यूब चॅनलवर. रोजप्रमाणेच आज देखील तुमच्यासोबत एक सुंदर अशा 2 रांगोळ्यांचा व्हिडिओ शेअर करत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सुंदर अशा रांगोळ्यांच्या 2 डिझाईन्स पाहणार आहोत, ज्या खूप युनिक आहे, दिसायला खूप सुंदर आहेत, प्रत्येकाला आवडेल अशा आहेत. विशेष म्हणजे खूप कमी वेळ, कमी रंग आणि कमी रांगोळीत आजच्या दोघी डिझाईन्स पूर्ण होणाऱ्या आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये 2 छोट्या छोट्या फुलांच्या रांगोळ्या आहे, ज्यासाठी मी अनेक रंग वापरलेले आहेत, त्यामुळे खूप कमीत कमी रंग लागलेले आहेत. तुम्हाला पाहिजे त्या रंगांचा तुम्ही वापर करू शकता. पण खरोखरच रांगोळी खूप सुंदर दिसत होती. आपण रोजसाठी काढू किंवा एक सणासुदीसाठी पण काढली तरी चालेल, पण रोजसाठी जर म्हटली तर बेस्ट ऑप्शन आहे. आणि खरोखरच खूप युनिक दिसत होते. आणि दुसरं फूल जे आहे ते अतिशय वेगळ्या पद्धतीने काढलेले आहे. त्यात खूप जास्त नाही पण 2-3 रंगांचा वापर केलेला आहे. तर नक्कीच तुम्ही ट्राय करू शकता आणि सर्वांना जमतील अशाच आहेत. खूप सोप्या आहे, पटकन होणाऱ्या आहेत. तर आजच्या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आणि आजच्या या दोघी रंगीबेरंगी फुलांच्या रांगोळ्या तुम्हाला कशा वाटल्या ते कमेंट्स करून नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. थँक्यू, धन्यवाद.